शिंपल्याची थाली एकदम रेडी आहे. चला आपण नेऊया वरती आता. चला ते काय आहे हल्दी कुठली आहे. हा बस हा बरोबर आहे बरोबर आहे. वा वा गरम गरम भजी खेकडा भजी आहे ना. तरी ते बघा मॉर्निंगची वेळ आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. आपण जरा उघडूया म्हणजे लाईट येईल व्यवस्थित. आणि ते नाश्त्यासाठी आता वरती 2च माणसं आहेत ना, 2च आपले गेस्ट आहेत. त्या नाश्त्यासाठी बघा काय जाते पोहे लिंबू टाकलेलं आहे बघा साईडला, लिंबू ठेवलेलं आहे. मला बाहेरसुद्धा दाखवतो. बाहेर बघा किती मस्त वाटतं. आणि पोह्यासोबत इथे ऑमलेट पण आम्ही देतोय. तर त्यांनी सांगितलं आहे का असं. तिकडे ऑमलेट नंबर 2. ऑमलेट नंबर 2 2 पोह्याबरोबर 2 ऑमलेट असं साईडमध्ये खाऊ शकतात ना. कोणाकोणाला आवडतं खायला. आणि पोहे ते संपले सर्व. हो संपले. पोहे बरोबर 2 माणसाचे बनवले. तर इकडे बघा हा जम्बो साईज वाटतोय ना एकदम. छोटा हा छोटा हा मोठा 2 साईज झालेले आहे. आता आपण वरती नेऊया. ओके या ट्रेमध्ये सर्विंग. आणि आता वेगवेगळे असे ट्रेस पण आणले पाहिजे ना आपल्याला. ओके असं ठेव. आणि ह्याला हां बस बस बरोबर झालं. आणि ह्याला आता कवर कर. हलकीवाली डिश कुठे ती व्हाईटवाली आपली कवर करायची. हां हां ते कसे अजून ते अजून कसे बसले नाही ना पोहे खायला. पोहे खायला बसले नव्हते. आणि आता बघा इकडे ब्रेड मस्का लावून दिलेला आहे व्यवस्थित. तर हे सुद्धा वरती जातील. आणि त्यासोबत 2 कप चहा ना. म्हणजे प्रॉपर ब्रेकफास्ट झाला. पूर्ण फुलिंग ब्रेकफास्ट झाला. आणि हे बघा आमच्या पाहुण्यांचे 2 पाहुणे. हाय करा. तुझं नाव काय. तुझं नाव काय. तुझं नाव काय. ओजस. आणि बाबू तुझं नाव काय. तू बघते ना टी व्हीमध्ये आम्हाला. हे बघा हे लहान मुलांचे गेम्स आणले ते खेळतात आहे बघा. दाखवा ओजस. आणि दाखवा काय बनवलं तुम्ही. अरे कुठलं ते दाखव. काव्या ते काय बनवलं दाखव. अरे वा मस्त बनवलं. तुझं नाव नाही सांगितलं तू. कुठला ते. चला तर सर्वांचा फोटो काढतो. सर्वांनी पोज द्या. असं स्माइल करा. अरे वा. आणि हे काय बनवलं रोबोट. हे बनवलं रोबोट. मस्त ना छान. आता इथे बघा हे काय करतात लहान मुलं. बघा ह्याने काय बनवलं आता दाखवतो तुम्हाला. हे हात एलिफंट बनवला. हत्ती दाखव. हत्ती. अरे वा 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 किती प्रकार. ह्याच्यातले सर्व प्रकार तुम्ही बनवताय ना. ओजस तुझं नाव सांग पूर्ण. अजून पूर्ण नाव सांग तुझं. परत बोल. तुझी बहीण लाजते नंतर मग टीव्ही वरती बघणार मग मोठा मोठा. फोटो आहे ना. काम चालू आहे. ही कोण आहे. ही कोण आहे. इथे आज सर्विंगसाठी माकुल आहेत आणि खराब आहे. आणि इकडे बांगड्या आहेत. त्यासोबतच इथे तू काय बनवतेस. शेंगाची भाजी बनवायची आहे. अच्छा मला उपवास आहे ना माझा. म्हणजे मी खात नाही ना वर्षात. ओके ओके. मला हे शेंगाची भाजी. आणि ते आपलं सकाळचं धना जिऱ्याचं पाणी. आणि माझी पेज पाणी चालूच असतं. आता तुम्ही विचाराल कुठे चाललो. तर मी आता जरा सायबर कॅफेला चाललो आहे. कारण नेटवर्क जरा परत आलं नाही. आज पण प्रॉब्लेम झाला आहे. तर सायबरमध्ये जाऊन पटकन आपलं सर्व काम होऊन जाईल. आणि इथे बघू शकता आपल्या गेस्टची गाडी.
जे आपले गेस्ट आलेत ना, त्या गेस्टमध्ये दोन छोटे छोटे दोन मुलं सुद्धा आली आहेत. मोठ्या माणसाचा एक्सपिरियन्स आला, छोट्या मुलांचा एक्सपिरियन्स आता येईल. ते आपण जे गेम्स आणले होते ना, ते बरोबर त्यांना म्हणजे टाईम स्पेंड करायला मुलांना गेम्स हवे, तर अजून पण आपण गेम्स वाढवू. पण ते 2-3 गेम्स आणलेत ना, ते पण त्यांना खूप युजफुल झाले. तर इथून आता सायबर कॅफे आपल्या घरापासून 1.5 किलोमीटर लांब आहे. तर तिथे बघा आपण परत आलेलो आणि खूप गरम होतं गाडीमध्ये. वरतून दाखवत आपलं घर. तर आता बघा मी आलो आहे. तर इकडे काय बनते आपल्या पाहुण्यांसाठी? कैरी पन्ना. कुठे दाखव. हे बघा. ओके, कैरी पन्ना. पाणी थंड आहे का? पाणी थंड साधा घेतला. पोरं आहेत ना. हां हां. कैरी पन्ना ज्यूस पिणार ना तुम्ही? ज्यूस नाही. इथे बघा काय चाललंय. हिला बघा, बघायचंय. अरे हे काय बनतंय? वा वा वा, माकुलचं थपथपीत ना. मसाला थपथपीत मस्त आहे एकदम. हा फ्रीज मध्येच जाईल. काव्या बोलेल माझ्यापेक्षा जास्त मस्ती करणार. डायरेक्ट हमला. हे दारूची बॉटल काढली. हे ती डायरेक्ट का दारूची बॉटल डायरेक्ट ती काय शूज. हा ज्यूस, हा ज्यूस. ते बघ तेव्हा तिकडे तो बघ ज्यूस, तो बघ ज्यूस. त्यांना ग्लास मध्ये काचीच्या ग्लास ओढू टाकतील. हे आता पार्सल होणार आहे बरोबर. हा, आणि आमच्या काव्यासाठी एक ठेवा. काव्याला पण जमते. काव्यासाठी लिंबू ज्यूस नाही. कैरी पन्ना हे घ्या, दोघांनी घ्या. चला नको. ते नको, ते पडेल ना. जाऊ बाहेर, जाऊ मम्मी पप्पांबरोबर जावा. मम्मी पप्पा कुठे आहेत? बाहेर. हे आमच्या काव्याला देऊया. काव्या घे, पिऊन दाखव कसं झालंय. काव्या बरोबर जावा, पिया बघा कसं झालंय. चांगलं झालंय, मस्त आहे. आता हे आमचे पार्सल होतं ते दोघांना. आणि ते माकुल टाकले बघ. मस्त मस्त. हां, आता बघ हॅलो कर, असं कर. हॅलो जस. काय करतोय तू? तू शूटिंग करतोय बा. असं करूया बघ. ओजस दिसतोय, छोटासा दिसतोय. आता बघ तुला वरतून आपण वरती ठेवूया आता. हा काय, तर तुम्हाला आता इकडे दाखवतो. दुपारचा लंच रेडी होतो आहे. आणि आज माकुल थाली आम्ही दिलेली आहे बरोबर. तर इकडे माकुलाचं रस्सा दिलेला थपथपीत. आणि त्यासोबतच इकडे आपले एक साईडर डिश मध्ये आपण 2 बांगडे, म्हणजे फ्राय आयटम तरी काहीतरी पाहिजे ना. बरोबर, बांगडे फ्राय केले. चपाती कढी केली आहे म्हणजे कोकमाची कढी. हे भात आहे, चपाती आणि सॅलड मध्ये टोमॅटो. ओके, ह्याच्यात काहीतरी कमी वाटतंय. चपाती आहे ना. हो, ठीक आहे. इकडे बनतात हे गरम गरम आहेत ना. हात भाजतील. चला इकडे आपली थाली रेडी झाली आहे ना. चला आपण नेऊया वरती आता. चला. आज माझी मदत करायला काकी पण आहे ना. चला, एक्स्ट्रा मध्ये जे तुम्हाला सांगतो ते द्या. 2 थाली गेली ना. 3 चपाती द्या, 1 कढी, 2 माकुल, 1 बांगडा. ठीक आहे, 3 चपात्या द्या. 3 चपात्या, 1 ताट भरायला परत. तू काजल हे द्यायचं काम कर, एक्स्ट्रा द्या ना. 3 चपात्या द्यायच्यात पहिले. म्हणजे एवढे सर्व आता जे मी जे वरती विचारून आलं हे सर्व एक्स्ट्रा मध्ये झालं. ठीक आहे, कढी झाली. बांगडे दोन्ही देऊन टाक. पण एकदम मस्त कुरकुरीत वाटले ना त्यांना. ते कोटिंगनी समस्या ना ते. अजून माकुल 2 आणि माकुल 2. तर हे सर्व एक्स्ट्रा त्यांना आवडल्या म्हणून आपण माकुल बघ किती मस्त वाटतं बघा मी ना. ही ऑलमोस्ट एक थालीच एक्स्ट्रा झाली ना मी. मग
फक्त भात सोडलं, भात आणि सॅलेड सोडलं तर. बाटली घ्यायला सांग. हो भात आहे, हाय हाय. चपातीत आहे, खातात येतं पटापट. अरे वा, इकडे गरम गरम चपात्या बनतात हे बघा. इथे बघा 3 चपात्या, 2 माकुल, 1 कढी आणि 2 बांगडा. दिसतंय काव्या बरोबर? आता काव्याने कॅमेरा पकडला आमचा. आज आमची काव्या 1 खाणारी 2 खाते. व्हेरी गुड. तर का माहिती का, माकल्यामुळे जे माकुल झालंय ना 1 नंबर झालाय. ही जी माकलाची चव मी तुम्हाला सांगतो ना, ही जर मिळू शकते तर कोकणातल्या घरोघरीच मिळू शकते ही तुम्हाला. हॉटेलचं काय असतं, रेस्टॉरंटचं काय असतं, त्यांचे मसाले वेगळे असतात. तर ते मसाल्यामध्ये टाकून माकुल बनवतात, तर ते त्यांची एक वेगळी चव असते. आणि अशी चव ही असं नाही म्हणत की आमच्याच घरात, कोकणातल्या कोणत्याही घरात तुम्हाला. बघा फिशचं जेवण होतं तरी पण काय एवढं आमच्या बुबूसाठी उरलं नाही. स्पॅर म्हणजे असं ठेवलेलं असतं. आपण झोपलेले आहोत. अरे भुबू, अरे भुबू तर यांचं पोट बरं झालं. हा इकडे या, इकडे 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 कालू इकडे, कालू इकडे. हा खा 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 खा. खा. तुला सर्व दिलं. हा कशी अशा झाली प्रकारे आता आमचे बुबू पण आता जेवतात दुपारचं. कधीची छान राहिली ना पण अजून किती दिवस झाले असतील याला काढून, आहे ना. झाडं पण झाली मस्त. इथे ठेवलीत, ही बरी बरी. आलीत ना थोडी थोडी. हे बघ गुलाबी फूल. हे बघ, हे बघ छोटं झालंय. मस्त आलं. खा. हे बघा पाहुणे झोपले की आम्ही पाळतोय. कुठे आज काकी बघा. मोठी तीर्थयात्रा करायला जायचं ना, काकीला घेऊन. आता चला बसा, एक एक जण बसा. तू मम्मी तू अशीच बस, काकींना दरवाजा उघडून बसू. इकडे बापरे माझ्या चावी उलटी सुलटी आहे का? काव्य पुढे बसली शहाणी. चला आता आम्ही चाललोय. चला मी काकीला बोलणार होते, तू या साईडून ये, मी त्या साईडून ये. पुढे बसा बनू. बुबू तू नाही त्याच्यात आतमध्ये जा. हो मोठू झाली, मोठू. आवाज दे काजल. हा बघ अशी येते. आलो आम्ही काजल, 15 मिनिटात आलो. आजीला बघून आलो. हा काय बस ना एवढा गॅप. बस तुला शायनिंग मारायचं होतं. आमच्या बसली व्यवस्थित. हात आतमध्ये घे. चला तुम्ही एसी चालू कर. एसी एसी चालू कर. कशीच करायची आपली एसी. ते हवं तर हे खाली कर बघा. हे खालीच आहे इकडचं. इकडचे ते फिरव, गोल फिरव. खाली म्हणजे आहे काय? नाही खाली करा. दोन फिरवा. आमच्या गाडीमध्ये एसी कधी चालू होते का? गाडी चालू झाल्यावरती. चालू झाल्यावर चालू होते. हा बरोबर एवढी फास्ट असते. काय ती गाडी घ्यायची ना. ती वाली घेऊ. आता समोर दाखवतो गॅसची पण गाडी आहे. ती बघा समोर दिसते. खाली उत्तर आहे. तर आता बघा ऑलमोस्ट आपण पोचलो आजीकडे. आणि तुम्हाला पाठी दोघांना गरगरला नाही ना? नाही व्यवस्थित आली ना गाडी? चला का व्यवस्थित आलीस? चला सर्व उतरल्यावर गाडी जरा वरती झाली. खाली झाली जरा. झाड किती मोठं आहे ना. मस्त सारवलंय ना सर्व ग्रीन ग्रीन.
झोपले आहेत काय? केवढी छोटीशी पिल्लं मस्त ना, छोटी छोटीशी पिल्लं. केवढी छोटी आहे ना ती. ही आणि ती दुसरी कुठे बघ. आजीच आहे ना. नाही तर आपल्याला म्हणतील आजीला दाखवला नाही. आजीची जरा तब्येत थोडीशी खराब आहे, व्यवस्थित होतील आता 2 दिवसात है ना. जरा थंडी आहे ना, थंडीमुळे हम्म. म्हणून पटकन बघायला आलो आम्ही. हाय करा हाय. ते काय हे हल्दी कुंकू हा बरोबर आहे. हा बरोबर आहे बरोबर आहे. बरोबर आहे. तर काय म्हणतात सर्वांना. आता तुमचा वाढदिवस येईल ना, बर्थडे करायचा आहे. आजीचा आता बर्थडे करायचा आहे. आजी बघूसाठी या. बाय आजीचा आशीर्वाद घ्यायला या. टाटा. टाटा बाय. हा. या. चला. हे छोटूस या. मजली. चला आजीला जास्त दाखवलं नाही, आम्ही बोललो आहे ना व्यवस्थित. हा चला आता घरी आजीला जाऊ. बरं नाही ना. येत राहू आपण, आजीला तुम्हाला पण भेटवत राहू. आणि आता घरी पाहुणे आहेत ना, तर त्यांच्या नाश्त्याचं बघायला लागेल. नाश्ता करायचा आहे अजून. चला काव्या जाऊया. आमची कामं राहिलीत ना. आम्ही आलो पटकन भेटायला आलो ना 1-2 तासात. चला जाऊया. तस रस्ते बघा आणि इकडून पण आजीचं घर दिसतो असं इकडे. कसं वाटतं ते बघून एकदम सरळ सरळ सरळ. पहिला हा रस्ता बनवला ना, तर आता व्यवस्थित बनवलाय बघ. चला व्यवस्थित आम्ही पोचलो. तरशील व्यवस्थित. चला आता आपल्या पाहुण्यांना आता चहा आणि भजी द्यायची आपल्याला. आपले बुबू आले टायमावर आलो. हे काच वर करशील पप्या? हो करतो करतो. तुझं नाव अन्वी. अन्वी गाणं बोलून दाखव. तर इकडे बघा आता आपल्या नाश्त्याला, आपल्याला म्हणजे आपल्या वरच्या गेस्टला, तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्हाला बरोबर. तर इकडे तुम्हाला 1 ग्लासभर तेल देणार आहे आम्ही. नाही नाही नाही, तेल भाजी तळायची. हा. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं जे मी ह्यांच्या तोंडातूनच विचारतो. आपण जेव्हा पण फ्राय करतो, साबुदाणा असू दे किंवा भजी असू दे किंवा पापड असू दे, तेलाचा जो स्वच्छ म्हणजे तेल किती यूज झालेला असतो. फर्स्ट टाइम यूज असतो. हा ते आम्ही तसं नेहमीच आम्ही ठेवलेलं आहे की फर्स्ट बोलतात ना, फर्स्ट टाइमचाच आम्ही तेल म्हणजे फ्रेश तेल आम्ही यूज करतो. ते असं नाही की 5-6 वेळा यूज झालेलं त्याच्यामध्ये आपण भजी करतोय. वा वा गरम गरम भजी, खेकडा भजी आहे ना. आणि ते बघा 2 प्लेट. आणि हे किती छान वाटतं ना, असं असं सर्व केलं तर किती सुंदर वाटतं, एकदम मस्त आहे ना. एवढं गरम गरम आहे ना की वरची प्लेट पण गरम होते. आणि असं तुमच्या घरी येऊ का घेऊन. हे मुळे बघा शिंपले केवढे मोठे आहेत. आता ह्याला काय म्हणतात ते माहिती नाही मला, मार्के का काहीतरी असं बोलतात. तुम्ही सांगा ह्याला काय बोलतात ते. हे आता पप्पूने आणले आणि हे मला आहे ना सुके फ्राय करायचे आहेत. थोडासा पाणी शिजायला ठेवला आहे. हे आता शिजवून घेते, तुम्हाला नंतर दाखवते याची रेसिपी. आज काय नवीन गॅस? आज नवीन गॅसवर बसून करते. पहिलंच ही रेसिपी होते ना नवीन गॅसवर. हा, नवीन गॅसवर. गोड बीड काय बोलू नका आज. आता आमच्याकडे सध्या गोड काय बनत नाही आहे. हो. सर्व आमच्याकडे नॉनव्हेजच आहे. हे काय होतं? कोलंबी मसाला. अरे वा मस्त. हा, आणि इथे हे शिंपले आहे. शिंपल्याचं काय करणार आहे आपण? काय हे मी आता बोलतात? हा, याला काय बोलतात काय माहिती. आपण मुळे बोलतोय ना. आपण हे आधी बॉईल करून घेतलेत का? बॉईल करून घेतले. आता ते काढून घेते. आता हे आपण कांदा, टोमॅटो, खोबरा टाकून आहे ना, हे खाली हे एवढंच हे फ्राय करायचे आहेत. अच्छा. कोलंबी मसाला फ्राय एकदम मस्त झाली बघा. म्हणजे अशी ठेवली ना ग्रेव्ही टाईप, मग असं भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला चांगली लागते. आणि याची मी आहे ना, याच्यात हे मी फ्राय करणार आहे सुकी.
टोमॅटो कांदा टाकून खोबरं टाकून असं हे चांगलं फ्राय करणार आहे हे. आणि हे पाणी उरलंय ना ह्याचे मी जरा कुवळ करणार आहे. जरा कुवळ बोलतात आणि आपलं असं बोलायचं तर आमटी करतो. आमटी रस्स्यासारखं. वाटप लावून हम्म. थोडासा. आणि त्यासोबत इथे आपले एग्स बॉईल होत आहेत 6 अंडी. हे बघा हे एवढीशी मुळे आले आहेत बघा ह्याचे. हे आज आपल्याला सुके फ्राय करायचे आहेत. त्याच्यासाठी कांदा फ्राय करते पहिला. आता ह्याच्यामध्ये 2 टोमॅटो घेते, 2 कांदे 2 टोमॅटो. तर आता मम्मीला बघा एक सोयीस्कर झालं की भाकरी पण मम्मी आता त्याच्यावर भाजू शकते. पण इकडे गडबड मम्मी म्हणते की आधीच वाढायला घे. तर आम्ही सिस्टम बघा सर्व आता बनवलेलं आहे गरम गरम. पण आधी वाढत नाही कारण ते वाढल्यावर पण थंड होतं. तर फक्त आता आम्ही थाली रेडी करणार आहे. काजलला तर सांगतो काजल 2 ताटा घे आणि सॅलेड. कापायचं आहे. सॅलेड का बस तेवढंच एक रेडी कर. तर इथे तुम्ही बघू शकता किती कन्व्हिनियंट झालं आहे मम्मीसाठी. मम्मी बघा बसून इकडे आता भाकरी करू शकते असे. आणि आता तिकडे एक वेगळं काय करू शकतं. आता आपली थाली इकडे रात्रीचं जेवण आहे. आणि ते स्पेशल काय तर आपण ते मोठे मुळे होते ना ते घेतले होते बरोबर ना मम्मी. भाकरीचा कपला आणि आता रात्रीचं डिनर कसं सर्व होतं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि काय काय खास आहे आज आपल्या जेवणामध्ये तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघा आज एक वाटी घेतली आपण स्पेशल. त्याच्यामध्ये आपण मसाला अंडा दिलेला आहे ना. हां तर इकडे आज भातावरती 2 प्रकार आहेत. मुळ्याचा कुवळ आणि कढी. हां आणि त्यासोबतच अजून खास म्हणजे बघा इकडे बघा हे कोलंबीचं सुद्धा ॲड केलेलं आहे आपण. कोलंबी मसाला फ्राय. कोलंबी मसाला फ्राय आता प्रॉपरली पूर्ण रेडी झाल्यावरती आम्ही तुम्हाला दाखवू. ओके. आजची जी रात्रीची डिनर थाली आहे ना त्याला आपण मम्मी मुळ्याची थाली बनवू शकतो. कारण जे मेन डिश आहे ना ते मुळ्या त्याचा जो रस असतो त्याला आपण बॉईल करून जो त्याचा पाणी असतो तो खूप न्यूट्रिशनल असतो. आणि त्याच्यापासून एक रेसिपी बनते त्याचं नाव काय असतं कुवळ. कुवळ म्हटलं जातं. म्हणजे एका चांगल्या क्वांटिटीमध्ये इकडे आम्ही समोर ठेवलेलं आहे बघा इकडे दिसते कुवळ. तर आपल्याला त्यांना प्रश्न पडेल की हे काय आहे ना. तर एक काम करूया हे बघा अंडा इकडे राहू दे आणि कुवळ साईडला राहू दे काजल. हे बघ असं ठीक आहे. हे बघ इकडे कढी सुद्धा आहे आणि इकडे हे काय कोलंबीचा रस्सा सुद्धा आपण दिलेला आहे. म्हणजे आज परत प्रकार बघा किती आहे. कोलंबीचा रस्सा आहे आणि मसाला फ्राय केलेला आहे मुळ्याचे. मुळा जे मोठे होते ब्लॅक वाले दाखवले ते खूप कमी मुळे असतात ना माळ ते त्याचा आपण मसाला फ्राय केलेला आहे. भाजी बनवलेली आहे. ओके. तर इथे बघा आपली ह्याला माकुळ नाही ह्याला आपण म्हणाले मुळ्याची शिंपल्याची थाली एकदम रेडी आहे. ह्याच्यात जी मेन डिश आहे ना ती मी तुम्हाला दाखवतो बघा. ही दिसते ही वाली. ही वाटी ह्या थालीतली मेन आहे. ह्याच वाटीचा जो रस्सा असतो त्याला कुवळ म्हणतात बरोबर. त्यासोबत आपण साईडला आपण दिलेला आहे अंडा हे करून मसाला अंडा दिलेला आहे. आपल्या भातासोबत कढी दिलेली आहे कारण सर्वात तिखट नको बरोबर. आणि इथे आपण अजून एक साईड डिशला जी एक मोठी थालीची पण डिश असते त्याला बोलतात कोलंबी रस्सा. त्याच्यावरती पण एक थाली असते बरोबर काजल. तर तिकडे दिलेला आहे सॅलेड आपला भात आणि आपली एक नाचणीची एकदम पौष्टिक भाकरी. तर ही थाली पण तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा. बघा किती छान वाटते. आता काजल कवर कर ह्याला आणि आपण आता वरती नेऊया ना. चला इथे बघा आपली मुळ्याची एकदम स्पेशल थाली एकदम स्पेशल आहे थालीवरती. हा काय ते राहायला आधी आत होते त्यांनी आता इथे रो हाऊस घेतलं. अरे तुम्ही तर मॅचिंग झालात एकदम सेम टू सेम. बहीण भाऊ. हे बघ तिने पण नाईट ड्रेस घातलाय. ये इकडे समोर ये. नाव सांग परत तुझं नाव सांग. ओजस. आणि हिचं नाव विचार. हिचं नाव काय आहे. माझं नाव काय नाही ती. चला आणि इकडे बघा अशा प्रकारे सर्व होतं. तर इथे बघा आमचं पण जेवण झालेलं आहे. आणि जेव्हा पण मच्छी मटण आणि जसे आपले गेस्ट येतात आहेत ना तर आपल्या गेस्टलाही चांगलं वाटतं आहे आणि आपल्यालाही चांगलं वाटतं आहे. पण त्यावरून मला जास्त चांगलं का वाटतं आहे कारण आपल्याकडे असं खूप जास्त कधी कधी उरतं ना आणि ते सर्व नॉनव्हेजचं असल्यामुळे ना आपले बुबू एकदम आवडीने खातात. तर इकडे बघा क्वांटिटी किती आहे. पूर्ण ताट भरून आहे. तर ह्या तिघांचं एकदम आता पोट मस्तपैकी भरणार आहे बघा. भात बीत मग लास्टला ना काहीच उरत नाही. सर्व आम्ही मिक्स करून त्यांना देतो बघा. आणि हे गरम गरम आहे. तू जातो कुठे बुबू ना जेवण द्यायला. बुबू एकदम बाहेर चालले बुबू.
बुबूंची प्लेटी कुठे आहे? दे बघ इकडे.